दीपक केसरकर यांच्यावर आरोप करणाऱ्या नारायण राणे यांच्यासह पुत्रांना जिल्ह्यातील जनतेने वारंवार का नाकारले याचे आत्मचिंतन राणेंनी करावे असा टोला शिवसेनेचे प्रवक्ते डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी आज येथे लगावला। केसरकरांना मते का घालतात असे सावंतवाडीकरांना विचारणे म्हणजे हा येथील लोकांचा अपमान करण्यासारखे आहे असे सांगून भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांनी रेल्वे टर्मिनल्स प्रश्नी आपली भूमिका जाहीर करावी असेही त्यांनी यावेळी सांगितले। श्री परुळेकर यांनी आज येथे पत्रकार परिषद घेतली। दीपक केसरकरांना वारंवार सावंतवाडीकर निवडून देतात आणि कशासाठी निवडून देतात म्हणजे जणू सावंतवाडीतल्या जनतेला, सुज्ञ, सुजाण, सुशिक्षित, सुसंस्कृत जनतेला काही अक्कलच नाही अशा पद्धतीचं विधान आहे। सावंतवाडीकरांचा अपमान आहे। किंबहुना राज्यसभेच्या मागील दाराने गेलेल्या नारायण राणेंना सिंधुदुर्गातल्या जनतेने त्यांच्या सुपुत्रांना वारंवार का नाकारल्याचं आत्मचिंतन करायची खरी वेळ आहे। 25-30 वर्ष तुम्ही इथे सक्रिय राजकारणात होता, वेगवेगळी पदं शिवसेनेच्या माध्यमातून तुम्ही उपभोगली आणि तुम्ही सावंतवाडीत येऊन सावंतवाडीकरांचा अपमान करता। नेहमीप्रमाणे त्यांनी ती किल्ली वगैरे उडवली, जे जितक्या वेळा येतील, जसं काल दीपकबाईंनी सांगितलं, ते जितक्या वेळा येतील तेवढी त्यांची मतं उत्तरोत्तर कमीच होत जातील भारतीय जनता पक्षाची, याच्यात वाद नाही। प्रश्न असा आहे की कामांची यादी म्हणजे मंजूर झालेल्या कामांची यादीच एवढी मोठी आहे की ती एका पत्रकार परिषदेत वाचूनही दाखवता येणार। यावेळी वसंत केसरकर, रुपेश राऊळ, बाबू कुडतरकर, उमेश कोरगावकर, उमा वारंग, छब्बीर मणियार आदी उपस्थित होते।